सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. सुगम लर्निंग चॅनलमध्ये मी सुनीता आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करता, जसे की स्कॉलरशिप, NMMS, MTS आणि अन्य स्पर्धा परीक्षा. या स्पर्धा परीक्षांसाठी तुम्ही जी तयारी केलेली आहे ती कितपत झालेली आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या सराव चाचण्या सोडवता, टेस्ट लिंक सोडवता. पण त्या टेस्ट लिंक तुमच्यापर्यंत आलेल्या असतील तरच तुम्ही सोडवू शकता आणि एकाच वेळेला सर्व घटकांवरच्या टेस्ट लिंक तुमच्याकडे उपलब्ध असतीलच असं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये तुमची तयारी कितपत झालेली आहे यासाठी मदत करणारं एक ॲप्लिकेशन ज्याचे नाव आहे डिजिटल क्विज बुक, त्याबद्दल आणि त्याच्या वापराबद्दल माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आपण वळूयात स्क्रीनकडे. माझ्या स्क्रीनवरती इकडे खालच्या बाजूला दोन मुलं असलेलं वर्तुळात आहेत असं एक सिम्बॉल दिसतं. तो सिम्बॉल आहे डिजिटल क्विज बुकचा. त्यावरती मी आता क्लिक करते आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला डिजिटल क्विज बुक असे नाव दिसते. त्यानंतर तिथे आपल्याला एक अपडेट नाव म्हणून स्क्रीन आलेला आहे. माझ्याकडचं ॲप अपडेट आहे म्हणून मी ते काढून टाकते. मग हा एक इंटरफेस आपल्याला दिसतोय. पण कधी-कधी हा इंटरफेस जर तुम्हाला दिसला नाही तर तुम्हाला या पद्धतीचंही दिसू शकतं. त्यावेळेला तुम्ही होमवरती जायचं म्हणजे तुम्हाला आता जो दिसतोय तो इंटरफेस दिसेल. या इंटरफेसवरती सगळ्यात वरच्या चौकोनामध्ये डिजिटल क्विज बुकची वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. त्याची 6 वैशिष्ट्ये इथे दिलेली आहेत. पहिलं वैशिष्ट्य आहे विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी उपयुक्त. दुसरं वैशिष्ट्य आहे नवीन अभ्यासक्रमावरती आधारित. तिसरं वैशिष्ट्य आहे इंटरॅक्टिव्ह लर्निंग ॲक्टिव्हिटीज, म्हणजे तुम्ही स्वतः कृती करून मजा घेत घेत त्यातून तुम्ही अध्ययन करू शकता. चौथं वैशिष्ट्य आहे तुम्ही तुमचं मूल्यमापन करू शकता. त्यामध्ये कमी गुण मिळालेले आहेत असं वाटलं तर तुम्ही पुन्हा तयारी करून तीच टेस्ट सोडवून तुमच्या अभ्यासामध्ये किती सुधारणा झाली, किती प्रगती झाली, किती इम्प्रूव्हमेंट झाली हे जाणून घेऊ शकता. पाचवं वैशिष्ट्य आहे तुम्ही जर पूर्ण अभ्यास केलेला असेल तर त्यासाठीच्या प्रॅक्टिस क्विझेस त्याच्यामध्ये आहेत. आणि 6वं वैशिष्ट्य आहे तुमच्या शाला स्तरावरती ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा होतात त्यासाठी ते उपयुक्त आहे. आता आपण खास करून जाणून घेणार आहोत की हे डिजिटल क्विज बुक ॲप्लिकेशन शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेसाठी कसं उपयुक्त आहे. त्यासाठी इथे क्रमांक 2ला पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा असं लिहिलेलं दिसतंय. तर ह्या क्रमांक 1 कडे आपण वळतो आहोत. क्रमांक 2 जो आहे तो डॉक्टर होमी भाभा ज्युनियर सायंटिस्ट एक्झामसाठी आहे 6वीच्या. आणि क्रमांक 3 हा NMMS आणि MTS एक्झामसाठीचा आहे. तर आपण वळणार आहोत शिष्यवृत्तीसाठी. त्यासाठी आपण त्यावरती क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर अर्थात यासाठी तुम्हाला इंटरनेट कनेक्शन चालू असलं पाहिजे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा इंटरफेस समोर येतो. त्यामध्ये आपल्याला अगदी वरच्या भागाकडे जायचं नाहीये तर आपण विषयांकडे डायरेक्टली वळूयात. वरती डिजिटल क्विज बुकची वैशिष्ट्ये पुन्हा दिलेली आहेत. समजा तुम्ही मराठीचा अभ्यास करता आहात आणि एखाद्या घटकाचा अभ्यास करून झालेला आहे तर त्याची किती तयारी झाली हे जाणून घेण्यासाठी व्ह्यू क्विझेसवरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केलं की तुम्हाला इथे अभ्यासक्रम येतो आणि त्या प्रत्येक घटकासाठी शेकडा भारांश परीक्षा परिषदेमार्फत किती दिलेलं आहे ते इथे नमूद केलेलं आहे. असा मराठी विषयाचा पूर्ण अभ्यासक्रम इथे दिलेला आहे. आणि या अभ्यासक्रमाचे जे घटक आहेत त्यामध्येच त्या घटकावरती क्लिक केलं की त्या संबंधीची क्विज तुम्हाला ओपन होते. आपण विचार करूयात, असं समजूयात की विशेषण आपण अभ्यासलेलं आहे. विशेषणवरती क्लिक केलं की या पद्धतीची क्विज इथे ओपन झाली. त्याचे 5 प्रश्न इथे दिलेले आहेत. काही घटकांमध्ये 20 प्रश्न आहेत, काहीमध्ये 30 आहेत. संख्या बदललेली आहे. मग पहिला प्रश्न आहे राघू नावाचा हिरवा पोपट होता, विशेषण ओळखा. मला असं वाटतं की हिरवा उत्तर आहे, मग मी 4 नंबरला क्लिक केलं. त्यानंतर मी दुसरा प्रश्न नाही सोडवला पण तिसऱ्या प्रश्नाकडे गेले. खालीलपैकी कोणते संख्या विशेषण नाही.
तर मला वाटतं की पर्याय क्रमांक 3 मी क्लिक केलं, उत्तर चुकलेलं आहे. मग असे प्रश्न सोडवून झाले की या ठिकाणी शेवटी कॅल्क्युलेट स्कोअर असं येतं, त्यावरती क्लिक करायचं. तिथे क्लिक केल्यानंतर पहा तुम्हाला रिझल्ट येतो. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स अवेलेबल 5 प्रश्न. एकूण किती प्रश्न सोडवले? टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स आन्सर्ड 2. टोटल नंबर ऑफ करेक्ट आन्सर्स 1. टोटल नंबर ऑफ इनकरेक्ट आन्सर्स 1. ग्रेड ॲज पर्सेंटेज 20%. तर या पद्धतीने माझा स्कोअर मिळालेला आहे. मग ओके केलं. ही टेस्ट माझी देऊन झाली. आता मला मराठी नको आहे. मग समजा मराठीऐवजी मला गणित हवं आहे. मी प्रत्येक वेळेला बॅकला गेले आणि मग गणित विषय माझ्यासमोर आलेला आहे. पुन्हा गणितासाठी मी व्ह्यू क्विझेसवरती क्लिक केलं. इथे पुन्हा अभ्यासक्रम दिलेला दिसतो आहे पहा. संख्याज्ञान, संख्यांवरील क्रिया, भूमिती, महत्त्वमापन, सांख्यिकी आणि त्यातले सगळे उपघटक या पद्धतीने दिलेले आहेत. मराठी माध्यम देखील आहे आणि सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी सेमी इंग्रजी देखील आहे. आता मला असं वाटतंय की मी भूमितीचा अभ्यास केलेला आहे. मग त्यावरची क्विज मला सोडवायची आहे. तर मी इथे जर क्लिक केलं तर त्यावरची क्विज ओपन झालेली आहे पहा. त्यातला समजा हा प्रश्न 6वा. किरण क्यू आर व किरण क्यू पीचा छेदबिंदू सांगा. क्यू आर आणि क्यू पी कोणत्या बिंदूमध्ये छेदलेले आहेत? तर समजा बिंदू क्यू मध्ये. मी क्लिक केलं, उत्तर करेक्ट आहे. या पद्धतीने तुम्ही प्रश्न सोडवत जायचेत. पुन्हा इथे कॅल्क्युलेट स्कोअर आहे. कॅल्क्युलेट स्कोअर, रिझल्ट. मी एकच प्रश्न सोडवला, 1 बरोबर आला, मला 10% मिळाले. ओके केलं. गणिताचं माझं झालेलं आहे सोडवून. मला पुढच्या विषयाचा अभ्यास करत असताना अडचण आली की मला टेस्ट सोडवायची आहे. या ठिकाणी इंग्रजी देखील अवेलेबल आहे. मग इंग्रजीमध्ये व्ह्यू क्विझेसवरती क्लिक केलं. त्याचे देखील पुन्हा मराठी गणिताप्रमाणेच घटक दिलेले आहेत. त्या घटकावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी ती क्विज ओपन होईल आणि तुम्ही ती क्विज सोडवू शकता. आता हे जे आहे हे तुम्ही जाणून घेतलेलं आहे. आता जे मी ओपन केलेलं आहे तिथे टास्क आहे पहा. कंप्लीट द गिव्हन स्टोरी बाय यूजिंग गिव्हन वर्ड्स अँड गिव्ह द सुटेबल टायटल फॉर द स्टोरी. मग या ठिकाणी ओके जर केलं तर बघा इथे वरती स्टोरी होती. या स्टोरीसाठी कोणकोणते वर्ड्स तिथे भरायचे आहेत ते आपण भरू शकतो आणि उत्तर आपण शोधू शकतो. आता आपण वळतो आहोत बुद्धिमत्ता विषयाकडे. बुद्धिमत्तेतील व्ह्यू क्विझेसवरती जर क्लिक केलं तर त्याचा अभ्यासक्रम आपल्यासमोर येतो आणि यापैकी ज्या घटकाचा आपण अभ्यास केलेला आहे त्याची टेस्ट आपण सोडवणार असू तर त्यावरती आपण क्लिक करूयात. आता एखाद्या घटकावरती क्लिक केलेलं आहे आणि ती जर क्विज ओपन झाली नाही तर कदाचित तेवढी एखादी क्विज अपलोड करायची राहिलेली असेल. आपण दुसरा घटक घेऊयात, क्रममध्ये असलेला आकृत्या. आता इथे पहा हे प्रश्न आलेले आहेत आणि मराठी, गणित, इंग्रजीमध्ये जसे आपण प्रश्न सोडवायचे विचारात घेतले त्याच पद्धतीने इथे प्रश्न सोडवायचे आहेत आणि शेवटी कॅल्क्युलेट स्कोअर करायचा आहे आणि बॅकला जायचे. आता हा अभ्यास करत असताना तुम्हाला जर गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी या विषयात थोडंसं अधिक मार्गदर्शन हवं असेल, त्यासंबंधीचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर त्यासाठीचे व्हिडिओ लेक्चर्स यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. तर ते व्हिडिओ लेक्चर्स प्लेलिस्टच्या स्वरूपात आहेत. ते कसे बघायचे ते मी आता तुम्हाला दाखवते. व्हिडिओ लेक्चर्स या ठिकाणी जाऊन आपण व्ह्यू व्हिडिओजवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला या पद्धतीचं इंटरफेस ओपन होईल. सर्वात वरती गणित, त्यानंतर इंग्रजी आणि शेवटी बुद्धिमत्ता. आता आपण बुद्धिमत्तेचा एक व्हिडिओ कसा ओपन करायचा ते बघूयात. या ठिकाणी इथे 3 उभे डॉट आहेत, त्याच्या शेजारी आडव्या रेषा आणि त्याच्यावरती प्लेचं सिम्बॉल आहे. त्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला अशी प्लेलिस्ट ओपन होते. त्या प्लेलिस्टमधून तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा ते तुम्ही निवडू शकता. समजा
तुम्हाला व्हिडिओ घ्यायचा आहे अंकांसाठी चिन्हांचा वापर. तो व्हिडिओ इथे आला की त्यानंतर या छोट्या थंबनेलवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हे जे वरती दिसतंय तिथे एक गुणिले चिन्ह आहे, त्यावरती क्लिक करा. तुम्हाला व्हिडिओ दिसेल. या पद्धतीने तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मग हा व्हिडिओ आपण पॉज केलेला आहे. तुम्हाला इंग्रजीचं जर बघायचं असेल तर इंग्रजीचं देखील त्याच पद्धतीने ओपन करा. तुम्ही ॲडव्हर्बचा व्हिडिओ बघणार असाल तर ॲडव्हर्बवरती क्लिक करा. गुणिले चिन्हावरती क्लिक केलं की बाकी सगळं निघून जाईल आणि व्हिडिओ तुमच्यासमोर ओपन होईल. तर या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ लेक्चर्स पाहू शकता. आता यानंतर पुढचा भाग या डिजिटल क्विज बुकमध्ये असलेला क्विज कॉम्पिटिशन, त्याच्याकडे वळत असताना पुन्हा आपण क्लिक करणार आहोत व्ह्यू क्विझेसवरती. त्यावरती क्लिक केलं तर क्विज चॅलेंज म्हणून आलंय आणि इथे वरती आहे मराठी समानार्थी शब्द. त्यावरती मी क्लिक करते. पहा, आता ही वर्ड वॉल आपल्याला ओपन होईल. इथे आपण स्टार्ट म्हणूयात. स्टार्ट केल्यानंतर मराठी समानार्थी शब्द असा एक घटक आलेला आहे. त्यावरती पुन्हा स्टार्ट करूयात. बघा, आहे की नाही छान, इंटरेस्टिंग. आता निशा या शब्दाला समानार्थी शब्द शोधायचा आहे असा प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे आणि हे जे रेड कलरचं सिम्बॉल दिसतोय तो आपल्याला अचूक उत्तरापर्यंत न्यायचा आहे. पण तो नेत असताना आपल्याला हे 3 ब्ल्यू कलरचे जे घटक आहेत ते दिसतात, त्याच्यापासून वाचवून आपल्याला तिथपर्यंत न्यायचं आहे. मग निशा म्हणजे रात्र. बघा, तिकडे नेत असताना मध्येच हे ब्ल्यू कलरचं जर भेटलं तर आपलं उत्तर तिथे संपलं. मग पुन्हा ट्राय करायचं आणि आपण बघा रात्र या शब्दापर्यंत गेलो की ॲक्युरेट उत्तर आलेलं आहे हे आपल्याला कळतं. या पद्धतीने असे छान गमतीदार पद्धतीने आपण या शब्दांचा अभ्यास करू शकतो. आता पुढचा प्रश्न ओपन झालेला आहे, तो तुम्ही स्वतः क्विज बुक ओपन करून सोडवा. त्यानंतर पुन्हा बॅकला जाऊयात. आता दुसरा घटक आहे, इथे टास्क दिलेला आहे, त्यावरती मी ओके करते. ओके केल्यानंतर पहा, गणिताशी निगडित घटक आहे. इथे एक संख्या आहे 19. मग 19 ही संख्या कॉम्पोजिट नंबर म्हणजे संयुक्त संख्या आहे की मूळ संख्या आहे? समजा मी 19 वरती क्लिक केलं तर मला ते 2 ऑप्शन्स ओपन झाले. मग 19 मूळ संख्या आहे, मी 19 प्राईम नंबर्समध्ये नेलं तर माझं उत्तर अचूक आहे का बघूयात. करेक्ट. मग 9चा जर विचार केला तर 9 काय आहे? कॉम्पोजिट नंबर. मी कॉम्पोजिट नंबरवरती नेलं, लगेच माझ्या पुढे पुढचा नंबर आलेला आहे आणि या पद्धतीने आपण ही गणिताची क्विज सोडवू शकतो. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. बुद्धिमत्तेच्या क्विजेस आहेत ACDE आणि टास्क दिलेला आहे. प्रश्न आहे, पुढील अक्षरमालेत प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी योग्य पद निवडा. प्रश्न वाचलाय, ओके केलं. ABCDE. त्यानंतर पुढे काय असेल अंदाज घेऊयात. तुम्ही अभ्यास केलेलाच आहे, पण मला असं वाटतं की समजा F आहे तर मी F वरती क्लिक करेल. अचूक उत्तर आहे तर मला 100 पॉईंट्स मिळालेले आहेत. लगेच पुढचा प्रश्न ओपन झाला. या पद्धतीने तुम्ही गमतीदार पद्धतीने अभ्यास करून तुमचं ज्ञान अधिकाधिक वृद्धिंगत करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला समजा NMMS मधील बुद्धिमत्तेचे जर काही प्रश्न जे स्कॉलरशिपशी संबंधित आहे ते जाणून घ्यायचे असतील तर NMMS वरती क्लिक करा. तेच तुम्हाला MTSला पण उपयोगाला आहेत. मग या ठिकाणी बौद्धिक क्षमता चाचणी व्ह्यू क्विझेसवरती जा. तुम्हाला क्विझेस ओपन होतील आणि योग्य त्या घटकावरती, आवश्यक त्या घटकावरती क्लिक करून क्विज ओपन करा आणि क्विज सोडवा. तर या पद्धतीने तुम्हाला सातत्याने सहाय्यभूत होणारं हे डिजिटल क्विज बुक नक्कीच तुम्हाला परीक्षेत उज्ज्वल यश मिळवून देणारं ॲप्लिकेशन आहे. आपण सर्वांनी ते आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावे आणि आपल्या अभ्यासासाठी त्याचा नक्कीच वापर करा. तुम्हाला तुमच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी मनपूर्वक खूप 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 शुभेच्छा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद.